ये गौर बोल जगदंबे भवानी हरी महान की बोल सांगी हरी महान की हमें ना 17 जागे ठेव हां तम करते तुम्हारे भी तो शर्म रे भजन करेगा हा पड़ा ये आतेरो वतेरो काही काम छ तमे हाय क्रिकेट रमरेचं 25 जागेवर 25 प्लेयर भरताने इंडिया तो किरारत नाही हम कतेरी जागाने हमारी तुम्हें काही काम छ अरे फेट ए बस आलो गाडू भजन बोले नाही तू यातेरो काढे नाही काय काय करायचे आपण भजन बोल रहे भजन केलं ए हम कतेरी जागा का हमारे तू काय करायचे सामर है रे तुम्हारे चपरासी पहिला तुम्हारा भेजेर खोपड़ी सदारा तुम्हारी जिंदगी रही तुम बड़े मोटा बड़े मत छो તમે કતરાઈ થૂક દે તમ સદરો સોને તમે હનુ મારા તોય સદરો સોને વેગત તમ જાયવાળા છો તમારા ગાડી ए सामर अब काय करन चिडाय कदे काय ते बकीए काय करन करे जबे येदन चिडाय कदे काय ते मुंडे बाकी होगे शब्द काढनो आणि येदर जागे हम बदनाम करनो तुम्हारे काय करे रे ठारे टपारे कतरादार करो जरा कतरादाराची कत्त भजन जायचं वत ही जेवा कधी आतो कधी लारेते कधी आलेते हडिया दुसरो फसाना को छबाई ओन माते तीर तनरी पडाना को हाते तीर दस ध्येयामत भजन पडवे पुढे ध्येयाचं कथे आपण या अनुज जोशम लालो के तने लखन पोमो चवाण कुसनूर तांडा 500 रुपया वर काने के द्वारे स्वीकार करून घेणं विनंतीच आपण भैया भांडमत कर भांडण बोलू तू सबाई भांडमत कर भांडण बदल बोलू तू हां दादा 500 रुपया काढे की मारे भैया कोण हनु भांडुडी भांडतो अनाजे काय कहू हैदराबाद छक्का ने गजब तुम्हारे कापड़े तो रे येती 10 जागे में तू पड़न हाटान तडारो जो ना थपड़की मारे वाला ट्रेन में माय तो ऊ का तेराचा वो मधी आला ई कतेरा ये जो दाडो छ कुळसो जो छ ने तुम्हारे कते भडरा जो हमारे काढो छो हां ढोगणापूर अनाजे को सामान मारे वाली तुम्हारे कते से जोगड़ापुर तुम्हारे जोगड़ा हो रामी ना फिरिया रे सिंगाना पड़ायो काय तांडो तर तुम्हारे पाळिया साधु नायक तुम्हारे कपड़ का है नहीं तुम्हारे पर लुगड़ों ने काय हमारे साथ रुपये दाए मिला तो तुम्हारे साधु भोपिया हो गोप्या दूसरो फसाना को माते तीरे तांडरी पड़ाना को हाथे तीर तुरनाम में कोनी रे कैसे पड़े रे तांडरी हम वो करो ने मार तांडरी ए जोगड़ा से मुंडा मन देखे ना तो कनाई तांडन काय जरा मतार तांडरी पड़े तो मुलाबादी किस कोण आना जगवाल धीरे भाई साम बरे तार नाम द्यायचं मारना मुकड़ी आ मारना तारना भूकड़ी आणि ये दोघं ते का मरच्या कोडाच हावा सांग हाव. ये काय के छबाई भावलो के नाती आहे हां हम नाग ऋषि पोग ऋषि आशावरी साऊ बामणेरी छोरी भीती भाई साऊ बामण का जो नाम सुखदेव बामणचं सुखदेव बामणचं तिने छोरी मोटियार वेगी तो गामे में धुसकाळ पडवा अरे वा. छोरी ने बाहर काढे तयारी की देना तिने छोरी मारे पूरो बंगला आए लगा हरो भरो रीत रे मारो हिरे ना के घावलो की निजे ढावलो घुगरी टोपली रो काही संबंध छ छबाई पण एवढी बात पूछे आवडी हाय मारे घुगरी टोपली कतो माटीच टोपली कतो बाहेरच छबाई माटी आणि बाहेर समज माटी आणि बाहेर आने की धूप मारा भाई माटी कपड़ा काय है अभी ये जा किराय दिलायची काय आहे कपडा ए मार माटी झिंगा छोडा थारे पोदरा का देखो राडी हनु काही देची हा ये गडी रे सारी रात
पानी का तार बाहेर ए वो का तुम एकारे काय पुसळो पकडे दे का पुसळो पकडो जरा दे का ये जोडी काय येले लेची रे अरे वो छोड़ दाने वो गदारे नी रे वो छोड़ तू का गदारा छे ये कन छेली है काय ठो मारू काय ऊंचे मोठे हिजडा बळबस मन माटी ये घालून या माटी ये खेळ भारत सवार में जोगडाने सारे तांडेर नाली सेवाळा सूर्य मुंडो चुबावाळा कुत्र कुत्रार मूत पिलान चले हिजा तारा मादी विदिरे छोरा मा घर मा एकी दाले आए कोनी तुके मारे गेला ए अनुबाई रे ये करी रे गुरु बृहस्पति रात्रि में तारा मती एक मिनिट बघ लबाडी कोणी वो तो बेटाचो भ्या खाईन करणार होता रोटी खाण्याची का अत्रा भी खायची असं हमारी अत्रा वलस पाद्याची काय रे गुडी पर हमारा सत्यानाश आहे असं भी पाद्याची हगडी मुगडी येईन तर चाहता 10 रुपयामध्ये जो पाणी बाटलेले हैया ए सामने वात मा काय करतो वातर कर लागन केलं तर तू तारामती विद्यमा गुरु बृहस्पति तांडरी सबाई किदार पकडी बरोबरी दुसरा अन पकडी भरवणी रे कोणी कळजो बळो कोणते नी आजत कळजो ज्यादा खाले तांडेवर कळजो करोज माई गडबड काय आप कळजो ही कुरसो माटीची रे एक जणायची रे म्हण तांडरी येतोय तो तांडरी गुणवाची माटी वेताणे माटी में तांडरी बनाना की है हालेनी चालेनी हनुआ माटी तार ठंडी माई रे कैसे भलायो मन कदी माई रे हालेनी चालेनी ठंडी माई रे कैसे भलायो मन हालेनी चालेनी ठंडी माई रे कैसे भलायो नाच चवाईस नाच जीवे तक नाच कोणी हमा आता पडगो तू आणि आजी हमा पर बजना हे बंबाई पडगो वो थमा पर बजना 3 दाडा बिटेची ने पडता कोणी चल और मुंडे भी 4 दाडा केलो मो लुगडे बेटाचो आता वो तो बंबाई के ये वही खेचर पडका ना केच के कोणी आबा ताळी भांदोस कस आपलो ना आपण नाम के वास्ते ताळी भांदा कस पहिला खाडे टांग छोडे बेटो हालेनी चालेनी तार थंडी माई रे कसे न बोलाय मन गंडी मा हा हे अर्जुना ने तो रे अपनाई तो ना आए कोनी मानी रे आए कोनी के एक भी किती पाराचोट पुराणे नगाराचो अर्जुन बेतोय चवाईस ये ना अर्जुन बेते इंद्र रप्सरामा उरुषी बीती वारे बाबा कोण बनाई आजोरे किमा तार पर मनस घाले रे तापर मनस घालीचो आजो किमा चवाईस मा आए कोणी जरा तोन मा मार शरापे ती तोन मा छक्का बरा राखी छक्का वारे बाबा ये कन छेली केळा याडी म किदी कोणी मेला एरो वेगो हुर खागे ये ना दवाखाने मेली दियारी तावारा देगरा हरिया दवाखाने मेली जोगडा ना उंडिया की रे ना सूरज रे मुंडी रे हा कुत्री रे काने रे ना मुंडे कपाळे रे ना दवाखाने मेली यारी हा दवाखाने मेली जो डॉक्टर पेटे बाय पेटे चेक करत नाही तो डिग्री लगाडा ये हत दुगरज ने कोणी एवढे हेड दुगर अजब हेड याचे रे गुलाबादी एक गेली आहे गुलाबादी ने कट करे सोडे मन कट करना के जनानी रडवाय हिंदो देगे ए साले बात ओळखे दे छबाई बात ओळखे जो भजन जाय पण एक बात ही काय के अरे एक मिनिट कतरा तो वर्ष एकदम सामराचं भजन बोलो ना मग घराच्या सांड छु मग वाया करू नी मग हनुज मर जाजू मग ब्रह्मचारी जाऊ चुको अब काय घंटी हिलान वाया करू जी ए जोगडा थोडं पाळे जातो काय करे वाया करायचे तू ब्रह्मचारी सेवा लाले नाही मग सांड छु सेवा आजा बनो करे जिरे हा मागी तू चरचा रे काटे मैनो गमावतार मरचा
काय होतं चोटला घालेर हुसायावर अरे हाते पुंगडी फेटी आकाचे पेरेर हुसा याडी जगदंबा बेटी सेवा घालेर जी पेपर ही बाई तो माते ती बाई बना की जोगडा तू काय करायची माते तारकन हे साबर अजून काही गेलो चहा चावलो करायची चर्चा रे गमा गोतार लिंबून मरच्या आणि चिगरी आवे तोनी रे चिगरी बन गोतार स्वतः गमाताळी बाईवर फरेला कोणी रे बाई तार वाचनी नाही आले क्या तू आग डोकले बेटी ना लारा स्वरूप तुम्हारा वाचनी तारा कुर्सो माटी आई घरेर भारे होतला हा ही बार बागले मरची माई आईने खुली बागलाच घासणो ही ठीक आहे हा बारत रे होची साबर सुंदर एका न्यारी चुरे साबर की जा सोमर ते परमा भारी चुरे सुंदर एका न्यारी चुरे सोमर ते परमा और एकच बात कुचू शबाश साबर सुंदर मा एक न्यारी चुरे सोमर ते परमा भारी चुरे बरे बाबा मग धुरो पतावी तीन हावने मग धुरो पतावी हा. सो करेवायन मराई मा एकली वेत आहे मार सारो सो करेवायन मा एकली आहे मराई शबाश तुम काही घंटा हला रहते का बरे बा हां द्रौपदा में एक हिंदू सारू जिंदा की दो छो हां हां रे गोरमाटी सांभाळा थुका सांभाळा गोरमाटी आपण रामचंद्र साथ आणि शिवालाल साथ ये धर्मी साथ ये तीनही काही करते गोदावरी नदी पार लगा रहते हाँ गोदावरी नदी पार लगा रहते और पेनगंगा नदी कसा गोदावरी नदी पार लगा रहते ना देखकर शे गावडी लगा ना कहते बाजू लाल गावडी कतरी लगी थी शबाश ये एक नानकीस बात कम भाई इसका दे कुछ थोड़े एक नानकीस बात आओ जाओ लाल गावडी कतरी लगी थी हां सारी नंगा ना कहते लाल गावडी कतरी लगी थी वो गावडी पुल पाड़े लगे तो का शबाश लार देगीस हैदराबादरा बादशाह शबाश मिठाई में जेर घालन मेलो हाय शेवालाल पहिलो जेर केन खराय बरे बाबा येनो न खराडे दी वाचे का देखा हे लगे आपण शिवाला येनो न खराडे करते काय आणि जे पाता आओ आता माता मेरी बेटी म्हणून गलत लाग ब्रांड बोडकी अशी वजन मत कोण ये साई आहे काय करो आता घोडकी छोडकी साई खजने जायने हां हां आजी 10 निमिषात थांब म्हणजे लागते दे ठीक से मारे क्वेश्चन दी एक दी तीन क्वेश्चन घाला छु चांदा पर कोण बेडो शबाश. एक का गावडी लगाडे ते लार नदीर लार गावडी कतरी रे घेती बरे बा एक क्वेश्चन हां. आणि अजक बात बरे बा भाषा मिठाई देवलो तो हां. हे करत ही केलच कद का मला पडत भाषा मिठाई देवलो तो पहिलो मिठाई केन खराय का तू आता पंडित सिने बा हाव नी. कोणाचे क्वेश्चन काही घालरो का मा बरे बाबा तू कधी टिप्पणी करायची मन मानवचं ठालो कचे रे कुर्सी वाले जया गोड्यांचे क्या कोणी अरे गोडे में जया जी तो बाकीचे प्रभाती लगा नाही. जगदंबे भवानी आणि महान की